Today we are going to start new topic, chemical thermodynamics is enthalpies of physical transformation. Okay, then here first point we are studying the enthalpy of phase transition. Okay, in enthalpy of phase transition, in which we are studied 3 points. This one, enthalpy of fusion, then enthalpy of vaporization and enthalpy of sublimation. Okay, that is delta fusion H, delta vaporization H, and delta sublimation H. Okay, and the next point is enthalpy of molecular or atomic change, in which again we have studied 3 points: enthalpy of ionization, enthalpy of atomization, and enthalpy of solution, that is delta ion H, delta atom H, and delta solution H. Okay, first of all we have studied the enthalpy of phase transition. So here enthalpy of phase transition means one phase of the substance is converted into liquid without changing temperature at constant pressure and without change in chemical composition. Okay, in which we have studied the enthalpy of fusion, that is delta H fusion, delta fusion H. Okay, तर आता आपल्याला फ्युजन, वेपरायझेशन, सब्लिमेशन ह्या सगळ्यांची मिनिंग आपल्याला माहिती आहे. फ्युजन याची डेफिनेशन, त्याच्यानंतर वेपरायझेशनची डेफिनेशन अँड सब्लिमेशन, ह्याच्या तिन्ही वर्डचं आपल्याला डेफिनेशन हा 11th स्टँडर्डमध्ये आपल्याला झालेला आहे. अगदी थोडक्यात सांगायचं म्हणलं तर फ्युजन दॅट मीन्स सॉलिड इज कन्वर्टेड इनटू लिक्विड. सॉलिडचं लिक्विडमध्ये कन्वर्शन झालं की त्याला आपण फ्युजन म्हणतो. म्हणजे आईस मेल्ट इंटू वॉटर, दॅट इज फ्युजन. देन वेपरायझेशन दॅट मीन्स वेपरायझेशन याचा अर्थ काय तर लिक्विड इज कन्वर्टेड इंटू वेपर स्टेट. म्हणजे तेच पाणी म्हणजे आईसचं फ्युजन झालं, म्हणजे आईसचं वॉटरमध्ये कन्वर्शन झालं. वॉटर जर का आपण उकळवलं तर त्याचे फ्युम्स तयार होतात, म्हणजे वेपर्स तयार होतात. म्हणजे ते काय झालं, आपण त्या प्रोसेसला वेपरायझेशन म्हणतो. अँड सब्लिमेशन, सब्लिमेशन म्हणजे सॉलिडचं डायरेक्ट कन्वर्शन वेपर स्टेटला, त्याला आपण सब्लिमेशन म्हणतो. म्हणजे फ्युजन सॉलिडचं कन्वर्शन लिक्विडमध्ये, वेपरायझेशन लिक्विडचं कन्वर्शन वेपरमध्ये, दॅट इज गॅसियस स्टेटमध्ये. आणि सब्लिमेशन म्हणजे काय तर डायरेक्ट सॉलिडचं कन्वर्शन वेपर स्टेटला. आता सब्लिमेशनचं एक्झाम्पल आपल्याला माहिती आहे की कॅम्फर जे आहे, कापूर जो म्हणतो आपण, तर त्याचं कन्वर्शन काय होतं, डायरेक्ट वेपर स्टेटमध्ये होतं. आता आपल्याला ह्या तिन्ही डेफिनेशन माहिती असताना आपल्याला आता बघायचं आहे की एन्थॅल्पी, प्रत्येकाच्या एन्थॅल्पी बघायचे आहेत. सो एन्थॅल्पी ऑफ फ्युजन, एन्थॅल्पी ऑफ वेपरायझेशन अँड एन्थॅल्पी ऑफ सब्लिमेशन. त्यातला पहिला पॉईंट आहे तो एन्थॅल्पी ऑफ फ्युजन. So here this one, enthalpy of fusion. Enthalpy change that occurs when one mole of solid is converted into liquid without change in temperature at constant pressure is enthalpy of fusion. तर याच्यामध्ये जो अंडरलाईन केलाय तो भाग बघा की पुन्हा इथं काय म्हटलेलं आहे की जेव्हा सॉलिडचं कन्वर्शन लिक्विडमध्ये होत असतं तर त्यावेळेस मात्र तुमचं टेम्परेचर आणि प्रेशर काय असलं पाहिजे, कॉन्स्टंट असलं पाहिजे. आणि हे कन्वर्शन होताना जी एन्थॅल्पी आपण बघतो त्या एन्थॅल्पीला आपण एन्थॅल्पी ऑफ फ्युजन असं म्हणतो. एक्झाम्पल दिलेलं जे आईसच आहे. सो H2O in solid state is converted into H2O in liquid state and enthalpy of fusion is plus 6.01 kilojoule per mole at 0 degree centigrade. म्हणजे विदाउट चेंजिंग टेम्परेचर ॲट कॉन्स्टंट प्रेशर. तर डेल्टा एच जो आहे फ्युजनचा तो का आहे प्लस 6.01. ओके, त्यामुळं याचं फ्युजन जो आहे म्हणजे डेल्टा फ्युजनचा डेल्टा एच हा काय असणार आहे, पॉझिटिव्ह असणार आहे.
when 1 mole of ice, that is solid, melts at 0 degree centigrade at 1 atmospheric pressure, change in enthalpy is 6.01 kilojoule per mole. असं या आपण या रिएक्शनचं रीडिंग करू शकतो. The same amount of heat is absorbed by ice during the melting. A reverse of fusion is freezing of solid. या ही जी रिएक्शन आहे याची रिव्हर्स जेव्हा होते तर त्याला आपण काय म्हणणार आहे, लिक्विडचं कन्व्हर्शन सॉलिडमध्ये होणार आहे, त्याला आपण फ्रीजिंग ऑफ सॉलिड असं म्हणणार आहे. सो H2O in liquid state is converted into H2O in gaseous state. So delta H at freezing is equal to minus 6.01 kilojoule per mole at 0 डिग्री सेंटीग्रेड असं म्हणलं. आता मायनस का झाले तर इथं काय होणार आहे, हीट इव्हॉल्व होणार आहे. पहिल्या रिएक्शनमध्ये काय झालेली, हीट ॲब्सॉर्ब झालेली, त्यामुळे डेल्टा एच जो आहे फ्युजनचा तो प्लस 6.01 आला होता. आणि फ्रीजिंगमध्ये काय होणार आहे तर हीट इव्हॉल्व होणार आहे आणि मग सॉलिडमध्ये कन्व्हर्शन होणार आहे, म्हणून डेल्टा एच हा निगेटिव्ह असणार आहे. ओके, देन द नेक्स्ट इज एन्थॅल्पी ऑफ वेपरायझेशन. आता याची जी डेफिनेशन आहे ही एन्थॅल्पी ऑफ वेपरायझेशन जशी डेफिनेशन फ्युजनची होती त्याच पद्धतीवर येणार आहे, म्हणजे तिथं टेम्परेचर आणि 0 डिग्री सेंटीग्रेड असणार आहे आणि ॲट कॉन्स्टंट प्रेशर असणार आहे. सो सॉलिड ऑफ वेपरायझेशन डेफिनेशन बघूया. एन्थॅल्पी चेंज दॅट अकंपनी द वेपरायझेशन ऑफ 1 मोल ऑफ सॉलिड लिक्विड विदाउट चेंजिंग इन इट्स टेम्परेचर ॲट कॉन्स्टंट प्रेशर. म्हणजे एका मोलचं लिक्विड मोलचं वेपरायझेशन झालं म्हणजे वेपरमध्ये कन्व्हर्शन झालं विदाउट चेंज इन इट्स टेम्परेचर अँड प्रेशर इज कॉन्स्टंट, तेव्हा जी एन्थॅल्पी आपण मेजर करू त्याला आपण एन्थॅल्पी ऑफ वेपरायझेशन म्हणतो. तसंच आपल्याला एक्झाम्पल दिलेलं आहे. एक्झाम्पल इज हिअर. Here this one, H2O in liquid state is converted into gaseous state. So delta vaporization H is plus 45.0 kilojoule per mole at 100 degree centigrade. And H2O in liquid state is converted into H2O in gaseous state. Delta H vaporization is plus 44 kilojoule पर मोल ॲट 25 डिग्री सेंटीग्रेड. ह्यामध्ये टेम्परेचरचा चेंज केलेला आहे. 100 डिग्रीला वेगळी एन्थॅल्पी असणार आहे आणि 25ला वेगळी. हिअर 1 मोल ऑफ वॉटर इज वेपराइज ॲट 1 ॲटमॉस्फेरिक प्रेशर. द एन्थॅल्पी चेंज इज 45.07 किलोजूल ॲट 100 डिग्री सेंटीग्रेड अँड प्लस 44 किलोजूल ॲट 25 डिग्री सेंटीग्रेड. याच्यामध्ये पण जो हीट इव्हॉल्व होणार आहे डेल्टा एच जो आहे तो डिफरंट असणार आहे. ऑन द अदर हँड द कंडेन्सेशन टू वेपर इज कंपेनाईन विथ द रिलीज ऑफ हीट. जसं आपण फ्युजनचं बघितलं होतं, फ्युजन म्हणजे सॉलिडचं कन्व्हर्शन लिक्विडमध्ये आणि त्याच्यानंतर आपण फ्रीजिंग बघितलं लिक्विडचं कन्व्हर्शन सॉलिडमध्ये. तसंच आता इथं वेपरायझेशनचं काय होणार आहे, कंडेन्सेशन होणार आहे, म्हणजे वेपरचं पुन्हा कन्व्हर्शन काय होणार आहे लिक्विड स्टेटला होणार आहे, मग त्याला आपण कंडेन्सेशन असं म्हणतो. सो इन दिस रिएक्शन H2O in gaseous state is converted into H2O in liquid state. So delta H in condensation is equal to minus 45.07 kilojoule per mole at 100 degree centigrade. ओके, तर दोन्ही आपण बघितलेलं आहे वेपरायझेशन अँड कंडेन्सेशन. जसं फ्युजनमध्ये आपण फ्युजन अँड फ्रीजिंग असं दोन्ही बघितलं होतं, रिव्हर्स रिॲक्शन बघितली, तशीच वेपरायझेशनमध्ये पण पाहिली. देन नेक्स्ट वन इज द एन्थॅल्पी ऑफ सबलिमेशन. सो एन्थॅल्पी ऑफ सबलिमेशन, एन्थॅल्पी चेंज फॉर द कन्वर्शन ऑफ 1 mole of solid is directly into vapor at constant temperature and pressure. म्हणजे इथं सॉलिडचं कन्वर्शन डायरेक्ट वेपर स्टेटला होणार आहे
आणि कंडिशन काय आहे तर कॉन्स्टंट टेम्परेचर अँड प्रेशर, तेव्हा जी एन्थाल्पी चेंज मेजर केली जाते त्याला आपण एन्थाल्पी ऑफ सब्लिमेशन म्हणतो. फॉर एक्झाम्पल H2O in solid state is converted into H2O in gaseous state. Delta H is equal to 51.8 kilojoule per mole at 0 degree centigrade. The conversion of solid gives to vapor occurs in one or two steps. First is fusion and second is the vaporization. तर कशी होते बघा सब्लिमेशनला H2O in solid state is converted into water, H2O in liquid state. So fusion काय आहे आपण पहिल्या यात बघितलं होतं तसा 6.01 किलोजूल पर मोल आहे आणि H2O in liquid state is converted into gaseous state. सो इथं काय झालेलं आहे वेपरायझेशन झालेलं आहे आणि वेपरायझेशनमुळे काय झालेलं आहे इथं वेपरायझेशनमुळे याचा डेल्टा वेपरायझेशन जो आहे 45.07 किलोजूल पर मोल आहे. सो बाय कॅन्सलिंग दिस रिॲक्शन that is H2O in liquid is converted cancelled by H2O in liquid in reactant. प्रोडक्ट मधला आणि रिॲक्टंट मधला H2O लिक्विड स्टेट कॅन्सल झाल्यानंतर आपल्याला जे नीट रिॲक्शन होणार आहे ती काय असणार आहे H2O in solid is converted into H2O in gaseous state. So the delta H of sublimation is या दोघांची ॲडिशन होणार आहे आणि त्याच्यामुळे आन्सर जे येणार आहे तो 51.08 kilojoule per mole. That is the enthalpy of sublimation is equal to the fusion of enthalpy of fusion of delta fusion of enthalpy plus delta vaporization enthalpy. Okay, this is the enthalpy of sublimation. तर ते तिन्ही ज्या डेफिनेशन होत्या enthalpy of fusion, vaporization and sublimation या तिन्हीही याच्यामध्ये आपल्याला दिलेले आहेत या डायग्राममध्ये. तर याच्यामध्ये पहिलं जे वेपरायझेशन आहे दिस वन ते काय होणार आहे लिक्विडचं कन्व्हर्शन गॅसेसमध्ये ॲरो दाखवलेलं आहे इथे. त्यानंतर सॉलिडचं लिक्विडमध्ये होणार आहे ते फ्युजन होणार आहे दिस वन फ्युजन एन्थॅल्पी ऑफ फ्युजन. आणि इथे जे दाखवले की सॉलिडचं डायरेक्ट कन्व्हर्शन गॅसेस स्टेट दिस इज sublimation, the enthalpy of sublimation. Okay, these are the 3 points in the enthalpy of phase transition. phase transition मध्ये आपण ह्या 3 enthalpy बघितल्या. तर फेज कुठल्या तर फ्युजन, वेपरायझेशन अँड सब्लिमेशन ह्या 3 फेज आपण याच्यामध्ये स्टडी केल्या. ओके, नेक्स्ट पिरियड आपण बघणार आहोत एन्थॅल्पी ऑफ मोलिक्युलर और ॲटॉमिक चेंज. त्याच्यामध्ये एन्थॅल्पी ऑफ आयोनायझेशन, एन्थॅल्पी ऑफ ॲटोमायझेशन आणि एन्थॅल्पी ऑफ सोल्युशन हे आपण स्टडी करणार आहोत. ओके, थँक्यू.